कोरोनामुळे यावर्षी सुद्धा कोल्हापूर ते प्रतिपंढरपूर श्रीक्षेत्र नंदबाळ पालखी सोहळ्यावर निर्बंध आलेत. मोजक्याच वारकऱ्यांच्या सहभागातून मिरजकर तिकटी परिसरातील विठ्ठल मंदिरापासून खंडोबा तालमीपर्यंत पालखी सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर 3 वाहनांमधून हा पालखी सोहळा नंदबाळच्या दिशेने रवाना होईल. हरिभक्त पारायण आनंदराव लाड महाराज यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त मंडळ आणि जय शिवराय फुटबॉल तरुण मंडळ यांच्या वतीनं कोल्हापूर ते श्री क्षेत्र नंदबाळ पालखी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीचं या सोहळ्याचं 18 वर्ष आहे. कोरोनाच्या परिस्थितीमुळे गेल्या वर्षी सुद्धा हा पालखी सोहळा साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. यावर्षी सुद्धा कोरोनाचं संकट कायम असल्यामुळं मोजक्याच वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर शहरात 20 जुलैला बिनखांबी गणेश मंदिर, उभा मारुती चौक ते खंडोबा तालीम या मार्गावर पालखी सोहळा काढण्यात येणार आहे. त्यानंतर वाहनांमधून पालखी नंदबाळच्या दिशेनं रवाना करण्यात येणार असल्याचं हरिभक्त परायण आनंदराव लाड महाराज यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. दरवर्षी आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला होणारी नगर प्रदक्षिणा आणि रात्रीचं प्रवचन तसंच कीर्तन यावर्षी रद्द करण्यात आल्याचं लाड महाराज यांनी सांगितलं. यावेळी हरिभक्त परायण MP पाटील, ॲडव्होकेट रवींद्र केंकर, गंगाधर दास, सखाराम चव्हाण, संभाजी पाटील, राजेंद्र मकोटे, बाळासाहेब पोवार, दीपक गौड, रामचंद्र हजारे, अजित चव्हाण, बाळासाहेब गुरव आदी उपस्थित होते.